नमस्कार मित्रांनो, कृषी सम्राट ग्रुपच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण एक डोळा पद्धतीने ऊस लागवडीची सोप्या पद्धतीने माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जमिनीची नांगरट झाल्यानंतर 5 किंवा 6 फुटावर सरी सोडून घ्यावी. लागवडीसाठी चांगल्या प्रतीच्या बेण्याची निवड करावी. तसेच ऊसाचे बेणे साधारणतः 10 ते 11 महिने वयाचे असावे. मित्रांनो, ऊसाच्या बेण्याची तोडणी झाल्यानंतर ते बेणे एक डोळा पद्धतीने तोडून घ्यावे व त्यातील चांगले डोळे निवडून घ्यावेत व खराब डोळे बाजूला काढून घ्यावेत. निवडलेले बेणे गावचो आणि 22 टिंच्या द्रावणामध्ये 5 ते 10 मिनिटे बुडवून घ्यावे. ह्या प्रक्रियेला बीज प्रक्रिया असे म्हणतात. मित्रांनो, बेण्यावर बीज प्रक्रिया करणे अत्यंत गरजेचे आहे. बीज प्रक्रिया केल्याने बेण्यातील उगवण क्षमता वाढते, तसेच बुरशीही लागत नाही. मित्रांनो, बीज प्रक्रिया झाल्यानंतर बेणे सरीमध्ये अंतरून घ्यावे. मित्रांनो, सरीमध्ये 1.5 किंवा 2 फुटावर एक डोळा पद्धतीने लागवड करावी. लागवड करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी, ऊसाच्या बेण्याचा डोळा वरच्या बाजूला असेल याची काळजी घ्यावी. मित्रांनो, बेणे ड्रिप किंवा पाट पाण्याने सरी भिजवूनही लावू शकता. बेणे कोरड्या सरीमध्ये लावले तरी चालू शकते. मित्रांनो, ऊस लागवडीबद्दल थोडक्यात दिलेली माहिती आपणास कशी वाटली हे जरूर कळवा. मित्रांनो, आपला कृषी सम्राट हा चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट ही करा. धन्यवाद मित्रांनो.